शेमारूच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा महान कसला. काय झालं, तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे, फक्त मला थोडा वेळ एकटं राहू दे. ही आरती आताच सुरू व्हायची होती का? या मुलीला माझा संशय आला तर त्या सुनैनापर्यंत पोहोचणं खूप कठीण होईल. हेच मला घेऊन जाईल त्या अदृश्य महालापर्यंत. आणि मला पूर्ण खात्री आहे, आई जगदंबा मला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. सुनैना, जर आज तुझे आई बाबा जिवंत असते तर तुझा हा त्याग बघून त्यांना अभिमान वाटला असता. बरं, आता तू निघ, स्वतःची काळजी घे. तूही स्वतःची काळजी घे आजी, माझी काळजी नको करूस. तूही माझी काळजी नको करूस बाळा. याला अचानक काय झालं? आता थोड्या वेळापूर्वी तर व्यवस्थित होता. माझ्या पाठीशी राहा अंबे मातेचा. तू आलीस? तू कुठे गेली होतीस ताई? ताई, आम्ही तुला जंगलातही शोधलं, तू नाही सापडलीस. आम्हाला तुझी खूप आठवण आली. काय झालं तुला? तू अचानक इथे का निघून आलास? तू ठीक आहेस ना? मी तर ठीक आहे. तुला असं का वाटलं की मी ठीक नाहीये? बरं बाबा, आता चल. स्वराज अजून आला नाही, नुसती नालायक लोकांची फौज उभी केलीये. हे कुठलं ठिकाण आहे आणि स्पष्ट का दिसत नाहीये मला? अरे, आता मी काय करू? कसं शोधू की ही मुलगी कुठे आहे? चंद्रलेखा, तू अधिराजला एकदा विचारायला हवंस. कुणास ठाऊक, कदाचित अधिराजनेच तिला या महालातून बाहेर जायला मदत केली असेल. आणि तसंही अधिराज हल्ली त्या मुलीच्या रंगात जरा जास्तच रंगू लागलाय. आणि तुझा रंग कसा बेरंग झालाय बघ. Thank you.
कनक, सांग की तुझ्या आईला मी अशी शिक्षा का दिली असेल? कारण आईने तुम्हाला मूर्खासारखा सल्ला दिला. वा कनक, फारच छान. तू तितकी मूर्ख नाहीयेस जितकी दिसतेस. आणि इकडे तुझ्या आई बघ, इतकी वर्ष माझ्या सहवासात राहून सुद्धा तिला इतकंही कळलं नाही की अधिराज केवळ एक कठपुतळी आहे ज्याची दोरी माझ्या हातात आहे. मी त्याला असं लहानाचं मोठं केलंय की मी जे सांगेन तेच तो करेल. माझ्या इशाऱ्यांवर नाचत राहील तो कायमचा. बघच ऐक, तिला पळून जायला कुणीतरी मदत केलीये, पण अधिराजने नाही, दुसरंच कुणीतरी आहे. मी लवकर परत येईन, मग तुमच्याशी भरपूर गप्पा मारेन. पण आता मला एके ठिकाणी जायचंय, रात्र होण्याआधी मला तिथे पोहोचायचंय. अजून थोडा वेळ थांब ना ताई. हो ताई, थांब ना ग, उशीर होतोय ना बाळांनो. जाऊ द्या मला. आजी, आजी कुठेस तू? तारा, तारा बाळा, अगं तारा, तू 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 कुठे गेली होतीस? घरी यायला इतका वेळ कसा लावलास? आजी ते आधी मी सांगते ते ऐक. मला ना तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. तुला माहिती आज काय झालंय? सांग ना आजी, काय झालं? सांगते. आधी तू हे सांग, तुझ्या सोबत कोणी आहे का? बहुतेक त्या आंधळ्या म्हातारीला डोळस माणसांपेक्षा जास्त दिसत वाटत. ही म्हातारी खरंच आंधळी आहे की नाटक करते? आजी ते मी तुला स्वराजची ओळख करून द्यायची होती. स्वराज? कोण स्वराज? आजी तोच ज्याने तुला विंचू चावण्यापासून वाचवलं होतं. आणि आज जर हा नसता तर मी झाडाच्या फांदीखाली चिरडूनच मेले असते. पण अगदी नेहमीप्रमाणे याने आजही आपल्याला संकटातून सोडवलं. असं? मग हा जेव्हा येतो तेव्हा सोबत संकटच घेऊन येतो. आता याला योगा योग म्हणायचा की आणखी काही हे आई जगदंबेलाच माहीत. लेप लावतेस की जखमेवर मीठ चोळतीयस? नीट लावता येत नाही का तुला? तुला समजत नाहीये आम्हाला किती वेदना होत आहेत ते? मग कुणी सांगितलं होतं आगीत उडी घेऊन शौर्य गाजवायला? आम्ही शौर्य गाजवायला नव्हे, तुला वाचवायला आगीत उडी घेतली होती. शौर्य गाजवण्यासाठी आम्हाला आगीत उडी घ्यायची गरज नाहीये, साहस आमच्या रक्तातच आहे. ही गोष्ट आगीला माहित नव्हती ना? तू आमची चेष्टा करतेस का? आता तुला काही जरी झालं ना तरी आम्ही तुला वाचवणार नाही, बघच तू. काही हरकत नाही, आई जगदंबा आहे ना, ती मला कुठल्याही संकटातून वाचवेल. आणि ती असं बोलूनही दाखवत नाही, पण कुणीतरी आहे जो सतत बोलून दाखवतो. हे घे. नकोय आम्हाला तुझे हे उपकार आणि हे औषधही नकोय. जा इथून. ठीक आहे, मग जाते मी. हे तर खरंच चाललीय, आता आम्हाला औषध कोण देणार? खर तर तू माझा जीव वाचवलायस, मग हे घे त्याचं बक्षीस.
त्या मुलीने आम्हाला वेड केलंय. आजी, तुम्ही माझा इतका तिरस्कार करता हे मी माझं दुर्भाग्य म्हणायला हवं. मला माहिती आहे की तारा तिच्या मोठ्या बहिणीच्या बाबतीत खूपच चिंतेत आहे आणि तुम्हीही आहात. माझ्यावर विश्वास ठेवा. जेव्हापासून मला याबद्दल कळलंय ना, मी दिवस रात्र फक्त हाच विचार करतो की ती लवकर सापडावी. आणि आजही मी तेच विचारायला इथे आलो होतो. ऐकलंस आजी? मला सांगा आजी, काही कळलं का तिच्याबद्दल? सुनैना बद्दल जाणून घेण्याची याच्या मनात इतकी उत्सुकता का? नाही, अजून तिच्याबद्दल काहीच कळलं नाहीये. इथे नाहीये, महालातही नाहीये. मग ती नक्की गेली तरी कुठे? तारा ताई, सुनैना ताई कुठे गेली? त्या मुलीला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्याशी खोटं बोलत नाही आहात ना? हा बोला, तुम्ही कुणी काही लपवत नाही आहात ना? बोला. राणी साहेब, मी तर तेच सांगितलं होतं जे मला सांगण्यात आलं होतं. यापेक्षा जास्त मला काही माहित नाहीये. या संपूर्ण महाला केवळ हा मुकाच आहे ज्याच्यावर मी वशीकरण केलं नव्हतं, कारण याची इच्छा असूनही हा कुणाला काही सांगू शकत नाही म्हणून. पण आज मला वाटतंय की मी खूप मोठी चूक केलीये. हा मुका बोलू शकत नाही, पण कोठडीचं दार नक्कीच उघडू शकतो. बोल. ओ, तू तर मुका आहेस, मग बोलणार कसा? तुला मुक्यांच्या जगात राहायला जास्त मजा येईल नाही? तुला तिथे वाईटही वाटणार नाही की तू बोलू शकत नाहीस? मग आता उशीर कशाला करा? लगेच पाठवते तुला त्या मुक्या किड्या मुंग्यांच्या जगात. ताई, आजी ताई इथे आली होती? नाही नाही, याला असं म्हणायचंय की सुनैना ताई अशी कुठे गेली होती की अजून परत आली नाही. शंभू बाळा, सगळ्यांना घेऊन घरी जा, उद्या ये. हा, जा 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 बाळा, जा. हा तारा बाळा, मी पण आता खूप थकली. मी आज जाऊन जरा पडते. तू तुझ्या पाहुण्यांना काय हवंय ते बघ. आजी ऐक ना, आजी तुला वाटते तसं काही नाहीये. ती मुलगी खरच इथे आली असेल का? ही म्हातारी नक्की काहीतरी लपवते. काहीही असो, मला त्या सुनैनाची माहिती काढायलाच हवी, नाहीतर यावेळी मावशी मला माफ करणार नाही. जगदंबे, मार्ग दाखव, मला त्या रहस्यमय महाला जायचंय, जेणेकरून त्या डाकिणीच्या अत्याचारातून राणी साहेब आणि माझ्या नवऱ्याला मी वाचवू शकेन. मला ते झाड शोधायला हवं जे महालातून येताना दिसलं होतं. कदाचित त्या झाडाच्या मदतीने मला महालाचा रस्ता सापडेल. जय आई जगदंबे, जय आई जगदंबे. कुठे गेलं ते झाड?
आई जगदंबे रक्षण कर। रक्षण कर आई। मुलीची साथ दिली होतीस ना तू, आता त्या किडे मुंग्यांची साथ दे, मर त्यांच्यातच। आणि आठव की चंद्रलेखेला धोका देण्याचा परिणाम कसा असतो ते। आई सैनिक हो, सुनण्यासाठी पाणी घेऊन या पटकन। आता बघतो ही माझ्या मागे येते की नाही ते। स्वराज, मला माफ कर स्वराज, का क्षमा मागतेस तारा, यात तुझे चूक काहीच नाहीये। हे बघ तारा, सगळ्या जगाने मला वाईट म्हटलं ना तरी मला काहीच फरक पडत नाही, पण मला सगळ्यात जास्त जिची काळजी वाटते ती माझ्याबद्दल काय विचार करते ते माझ्यासाठी महत्वाचं आहे। ठीक आहे, मी निघतो कारण प्रवास खूप मोठा आहे, पण तुझा हा सुंदर चेहरा आणि गोड बोलणं आठवत हा रस्ता सहज पार होईल। तुझं घर खूप लांब आहे का? होय लांब आहे, पण खूपच सुंदर आहे। येतेस का बघायला? तू सगळ्या संकटातून मला वाचवलंयस म्हणून धन्यवाद, आणि मी तुला वचन देते, आता या महालातून मी पळून जाणार नाही। या महालातून, माझ्या भाग्यापासून, माझा धर्म आणि कर्तव्यापासून मी आता पळून जाणार नाही। माझे पती आणि त्यांची आई राणी यांची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे। खूप अभिमान वाटतोय आम्हाला आमच्या मुलाचा।
आमच्या पत्नी व्रता मुलाला बघून